परामर्श कोण ते दिल सांगतात आपल्याला गावातो आपल्याला खेड्यातो आपल्या घराबातो परामर्श कोण त्याला सांगतात ते बाय सगळं बाहेर तुम्ही गाण्या म्हणतो आणि याच्या किती गायला यांची पडद्या पडर बनवून येले की तू आसपास सारखी पाचशे जगायची को तुम्ही सारखे नाव पेढे बेस्ट डॉक्टर म्हणायचं आमच्या इंडियाला आहे बेस्ट सायंटिस्ट ऋषी म्हणायचं इंडियन बेस्ट फाउंडर ऑफ झिरो आर्यभट्ट म्हणायचं इंडियन आणि बेस्ट भाषण बेस्ट फिलॉसॉफर सनत आज देखो किती आमचे गोयकार मोदी गोयकार